नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं गॅट सपोर्ट यूट्यूब चॅनलमध्ये। रायगड जिल्हा परिषद अलिबाग शिक्षण विभाग माध्यमिक या कार्यालयाचे पत्र दिनांक 23/10/2024 रोजी निर्गमित करण्यात आले आहे। सदरील पत्र हे प्रति मुख्याध्यापक, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित सर्व यांच्यासाठी निर्गमित करण्यात आला आहे। पत्राचा विषय आहे शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सेवेशी संबंधित हक्काचे दस्तऐवज मिळवून देण्याबाबत। पत्रात म्हटले आहे की उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भीय पत्र या कार्यालयास प्राप्त झाले आहे। सदर पत्राचे अवलोकन व्हावे। सदर पत्रानुसार आपल्या शाळेमध्ये कार्यरत असलेले कर्मचाऱ्यांना अतिशय महत्त्वाचे त्यांच्या सेवेशी संबंधित असलेले दस्तऐवज संस्था मुख्याध्यापक मार्फत देण्याबाबत प्रचलित शासन निर्णय, अधिसूचना, नियम, शासन निर्णय व नियमानुसार कार्यवाही करावी असे आदेश शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद रायगड यांनी दिले आहे। यामध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचे दस्तऐवज पुढील प्रमाणे देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत। त्यामध्ये नंबर 1 प्रथम नियुक्ती आदेश प्रत 1981 नियम 9(5) अनुसूची ड। नंबर 2 नियुक्ती आदेश जोडपत्र ब 13/10/2000 शिक्षक व शिक्षण सेवक। नंबर 3 प्रथम मान्यता आदेश प्रत परिपेक्षाधीन कालावधी शिक्षण सेवक, शिक्षकेतर सेवक, सेवा सातत्य आदेश प्रत, दुय्यम सेवा पुस्तक, दरमहा वेतन प्रमाणपत्र, वरिष्ठ निवड श्रेणी मान्यता आदेश प्रत, पदोन्नती आदेश व मान्यता प्रमाणपत्र प्रत, भविष्य निर्वाह निधी परतावा आदेशाची प्रत, नॉमिनेशन आदेश प्रत इतके महत्त्वाचे कागदपत्रे मुख्याध्यापक, संस्था प्रमुख यांना शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत। मित्रांनो, सदरील महत्त्वाचे दस्तऐवज आपणास मिळालेले आहेत का? अगर नाही मिळाले तर आपण मुख्याध्यापक, संस्था प्रमुख यांच्याकडून सदरील महत्त्वाचे दस्तऐवज आपण काढून घ्यावे। भविष्यात आपल्याला ही महत्त्वाची कागदपत्रे महत्त्वपूर्ण ठरणारी आहेत। मित्रांनो, आपणास हे पत्र व PDF हवे असेल तर आमचे टेलिग्राम चॅनल शासन निर्णय व परिपत्रक जॉईन करावे। सदरील चॅनलवरून आपणास हे परिपत्रक व PDF मिळून जातील।